जेव्हा आपण लोहगड केसची बघतो त्यामध्ये सगळे साक्ष आपल्या समोर आहेत, पण तरीही न्याय यायला एवढा वेळ का लागतो आपल्याला? प्रॉमिस टू मॅरी इज नॉट. रागाच्या भरामध्ये येऊन मुलावर फॉल्स ॲलिगेशन केस करू शकते का? सर, जर तुम्ही सियाचे वकील असता तर तुम्ही सियाला कसं डिफेंड केलं? तशी ही केस चालवणे एकदम इझी आहे, कारण त्या केसमध्ये कुठल्याही प्रकारचा इव्हिडन्स समोर आलेला. त्यामुळं अशा केसमध्ये त्या सियाचा डिफेन्स होणं इझिली आहे. 99% लोकांना वाटतं की लॉ फक्त क्रिमिनलसाठी असतो, पण सत्य हे आहे की लॉची गरज सगळ्यात जास्त इनोसंट लोकांना असते. कारण जेव्हा तुम्ही कायदा जाणत नाही तेव्हा तुमचे राईट्स दुसरंच कोणीतरी ठरवतो. आज आपण क्रिमिनल लॉबद्दल अशा गोष्टी समजून घेणार आहोत ज्या प्रत्येक भारतीयाने जाणून घेतल्याच पाहिजेत. आज आपण ॲडव्होकेट अमोल दाभाडे यांच्याकडून जाणून घेणार आहोत FIR, बेल, पोलीस प्रोसिजर, फॉल्स केसेस आणि क्रिमिनल लॉबद्दलच्या अशा गोष्टी ज्या प्रत्येक भारतीय नागरिकाला माहीत असणं गरजेचं आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. सर, तुम्ही कधी अशा माणसाला डिफेंड केला आहे का जो की गिल्टी आहे, तुम्हाला माहिती आहे, पण तरीही तुम्ही त्याला डिफेंड केलं आहे? अशा 3 ते 4 केसेस मी हँडल केल्या आहेत की जो आरोपी त्यामध्ये पूर्णपणे त्या आरोपावरती दोषारोप सिद्ध होण्यासारखं होतं. अशा मी एक 376+ ॲट्रॉसिटी अशी एक केस होती आणि एक हाफ मर्डरची केस होती की IPC 307 प्रमाणे त्या दोघांवरती गुन्हे रजिस्टर होते. अशा 2 केसला मी डिफेंड केलं. त्यामध्ये असं झालं की पुराव्याअभावी त्या आरोपीची त्या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता झाली. म्हणजे त्यात जो प्रॉसिक्युशनने जो पुरावा रेकॉर्डवरती आणला होता, जो ज्या प्रकारे तो आणायला पाहिजे होता, तो त्या प्रकारे रेकॉर्डवरती आला नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर सांगायचं झालं तर एक 376+ ॲट्रॉसिटी अशी एक केस होती. त्याच्यामध्ये काय झालं की एक वुमेन जी होती, महिला, त्या महिलेने काय केलं, प्रेमसंबंधातून त्याच्याकडे वारंवार पैशाची डिमांड केली. ती डिमांड न दिल्याने त्या महिलेने त्याच्यावरती 376 दाखल केली. 376+ ती मागासवर्गीय जातीची असल्यामुळं तिने ॲट्रॉसिटी दाखल केली. आणि अशा परिस्थितीस जे डिले फॉर FIR जो होता की डिले फॉर FIR हा कमीत कमी 4 ते 5 महिन्याचा डिले फॉर FIR होता. आणि पूर्व तिचं जर मी ती कशाप्रकारे तिने अजून लोकांना गुन्हे दाखल केलेत त्याचा सर्च घेतला की बाबा ही कशाप्रकारे त्यामध्ये हॅबिच्युअल आहे की बाबा हिने अशा 2 व्यक्तींविरुद्ध यापूर्वी गुन्हे दाखल केले आहेत, हे कोर्टाच्या रेकॉर्डवरती आलं. सेकंड थिंग, मेडिकलमध्ये 5 महिन्यानंतरनं त्या मेडिकलमध्ये जनरली काही येणार नाही. आणि अशा गुन्ह्यामध्ये त्या व्हिक्टीमचे कपडे देखील जप्त नव्हती. म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर अशा गुन्ह्यामध्ये मेडिकल एव्हिडन्सही नव्हता, त्यांच्यातनं DNAचाही काही इश्यूज नव्हता. त्यामुळे अशा केसेस त्याचा रोल असताना देखील तो ॲक्विटल झाला त्या केसमध्ये. आणि 307चा एक विषय सांगायचा झाला तर माझा आरोपी फक्त हा त्या स्पॉटवरती होता. स्पॉटवरती आणि कनेक्शन असं की आरोपी क्रमांक 1 जो होता की जो मेन रोल दाखवला होता त्याचे आणि याचे CDR लोकेशन सगळं मॅच झालं. ते स्पॉटवरती होते. फक्त हा स्पॉटवरती असल्याप्रमाणे आणि मित्र असल्याप्रमाणे त्याला फॉल्सली इम्प्लिकेटेड त्या गुन्ह्यात ओवलं होतं. अशा प्रकारे तो त्या गुन्ह्यामध्ये त्याचा ॲक्टिव्ह रोल, त्याच्याकडून कुठली रिकव्हरी नाही, त्याच्याकडून कुठली त्या व्यक्तीला असॉल्ट नव्हता ज्याला मारहाण झाली, अशा व्यक्तीला कुठल्या प्रकारचा असॉल्ट नव्हता. केवळ आणि केवळ फक्त त्याला कसं तरी गुंतवायचं ह्या उद्देशाने पोलिसांनी त्याच्यावरती गुन्हा दाखल केला होता. अशा केसमध्ये त्याला मी डिपेंड केलं, त्यावेळेस त्या देखील केसमध्ये तो ॲक्विटल झाला. म्हणजे तो त्या प्लेसवर होता, त्यामुळे त्याच्यावर फक्त फॉल्स केस करण्यात आली. येस. आणि आपण बघितलं की लकी बिस्ट यांचे पॉडकास्ट लोक खूप ऐकतात, तर ते असं म्हणतात की VIP लोकांना जेलमध्ये VIP ट्रीटमेंट भेटते, हे कितपत खरं आहे? VIP लोकांना VIP ट्रीटमेंट हा त्या प्रिझनर ॲक्टमध्ये तसं नाही आहे. ॲक्च्युली तुम्ही जेवणाबद्दल जे काय असेल तुमच्या ज्या आपण ज्यामध्ये मूलभूत गरजा ज्या असतील, बाबा अन्न, वस्त्र, निवारा, ह्या गोष्टी व्यवस्थित भेटल्या पाहिजे, ही प्रत्येक आरोपीची आणि प्रत्येक लोकांची ती मागणी असते. फक्त ह्यातनं काय होतं की आरोपींना स्पेशलायझेशन, जर एखाद्या आरोपीला बाबा स्पेशलायझेशन समजा त्या जेवणाने त्रास होत असेल, म्हणजे जे काय आरोपींना जे जेवण दिलं तर ॲक्च्युली सगळं काही ज्यावेळेस आमच्या कॉलेजच्या व्हिजिट होत्या, त्या व्हिजिटला आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे दर्जाचं जेवण त्या ठिकाणी आरोपींना पुरवलं जातं. दुसरी अनदर थिंग अशी आहे की बाबा एखाद्या व्यक्तीची परिस्थिती असती, चांगला असतो, तो सदन घरातला असतो, अशा वेळेस तो काय करतो की बाबा मला थोडंसं चांगल्या दर्जाचं जेवण, म्हणजे त्या ठिकाणी कॅन्टीनच्याच फॅसिलिटीज आहेत. आतमध्ये एरड्यामध्ये स्पेशलायझेशन काही कॅन्टीनच्या व्यवस्था केलेल्या आहेत आणि त्या व्यवस्थेतून तो मनी ऑर्डर करून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं जेवण घेऊ शकतो. त्यामुळं VIP सर्व्हिस असं कुठं त्या मॅन्युअलमध्ये
नाहीच आहे. आणि असं पण आजपर्यंत तरी आमच्या निदर्शनास आलं नाहीच. कारण की खूप सारे आपण केसेस बघतो की खूप साऱ्या गँग जेलमध्ये बसून चालवल्या जातात. तर मग ह्या केसेस आपल्याकडे पाहायला मिळतात, म्हणून मी तुम्हाला हा क्वेश्चन विचारला की नक्की. आणि कारण की कसं असतं की तिकडे फोन्स अलाव नसतात, पण Allow नसतात. तरीही आपल्याला जेलमधून फोन केलेले आहेत ह्याची तक्रारसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. त्यासाठी विचारलं तुम्हाला. रिसेंटली आता मागे एक 3 ते 4 महिन्यापूर्वी एरोडामध्ये काही आरोपींकडे ते मोबाईल सापडले होते रिसेंटली. पण त्याच्यावरती जर बारकाईने अभ्यास केला असता तर त्याच्यामध्ये किती अर्थ आहे, त्या गोष्टीला किती तथ्यता आहे, हे आपण पाहणं गरजेचं असतं. कारण काही वेळेस काय होतं की मीडियावरती न्यूज आली ती तितपत योग्य आहे त्या गोष्टीच्या शहानिशा करेपर्यंत. आता हे युद्ध काही जे आपले प्रिझनर जे आहेत, प्रिझनर्सना राईट्स आहेत की आत्ता त्यांनी कॉल्स चालू केले आहेत. म्हणजे ऑनलाईन व्हिडिओ कॉलद्वारे ते घरच्यांशी बोलू शकतात, त्यांच्या मुलाखती होऊ शकतात. ह्या फक्त रिलेटिव्सला आहेत आणि त्यांचं रजिस्टर जे आहे ते रजिस्टर त्या ठिकाणी केलेलं असतं की अमुक अमुक आरोपीचा मी अमुक अमुक रिलेटिव्ह आहे, भाऊ आहे, आई आहे, वडील आहे. म्हणजे जे ब्लड रिलेशनमधील जे लोक असतात अशा व्यक्तींनाच त्या ठिकाणी मुलाखत मिळते. ती ऑनलाईन टाकू शकतात ती किंवा फिजिकली टाकू शकतात. आणि अदरवाईज वकिलांना ह्याच्या व्यतिरिक्त चुलत भाऊ असेल, म्हणजे नॉन ब्लड रिलेशनमध्ये असेल तर अशा व्यक्तींना मुलाखत भेटत नाही. आणि जनरली असं काही असू शकतं की बाबा कोणाच्या तरी सहाय्याने, म्हणजे जे तुरुंग अधिकारी असतील समजा, बरोबर. अशांच्या काय सहाय्याने जर कुठं कॉन्टॅक्ट झाला असेल किंवा एखादा मोबाईल तिथं भेटला असेल तर अशा प्रकारच्या केसेस घडू शकतात जनरली. कधी कधी काय होतं की मुलं आणि मुलगी रिलेशनशिपमध्ये राहतात, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात, आणि काही कारणास्तव त्यांचं ब्रेकअप होतं. तर रागाच्या भरामध्ये येऊन मुलगी मुलावर फॉल्स ॲलिगेशन केस करू शकते का? जनरली अशा आत्ता जर पाहिलं तर 70 ते 75% केसेस अशाच आहेत की बाबा प्रॉमिस टू मॅरी केलं, नंतरून त्यांनी लग्न नाही केलं, रिलेशनशिपमध्ये राहिले आणि कुठंतरी त्यांचं मानसिक हे झालं थोडंसं बरोबर. किंवा खच्चीकरण झालं, की अशा परिस्थितीत मुलगी डिप्रेशनमध्ये जाऊन मुलींनी अशा प्रकारचे केसेस केलेले आहेत. आणि मग अशा केसेसमध्ये मुलगा स्वतःला कसा डिफेंड करू शकतो? मुलगा डिफेंड जर करायचं म्हटलं तर त्याच्याकडचे जे असतील ते पुरावे, ज्या त्यांच्या व्हॉट्सअप काही चॅट्स असतील किंवा यापूर्वी ते कुठं समजा फिरायला गेलेले असतील, काही असतील, आणि सगळ्या गोष्टी ज्या आल्या असतील ह्यापूर्वी त्यांच्या बाय कन्सेंटने झालेल्या असतात. बरोबर. दुसरी गोष्ट, आणि प्रॉमिस टू मॅरी जे असेल किंवा समजा दगाफटका झाला काय झाला त्याच्यावरती बॉम्बे हायकोर्टाचे असंख्य सायटेशन्स आहेत की अशा परिस्थितीत प्रॉमिस टू मॅरी इज नॉट रेप, म्हणजे तो हा रेप होत नाही. अशा कन्सेप्टमध्ये अशा खूप साऱ्या केसेस ज्या आहेत त्या अशा ॲक्विटल बेसिसवरती सुटलेल्या आहेत. त्यामुळं ज्या अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाले आहेत, तो एक प्रॉमिस टू मॅरी, ब्रीच ऑफ ट्रस्ट झाला, अशा पद्धतीने सूडबुद्धीने ज्या काही गुन्हे दाखल झालेले असतात, अशी अनेक उदाहरणं आहेत की त्यामध्ये तो मुलगा डिपेंड करून तो ॲक्विटल झालेला आहे. आणि काही प्रोसेस असतात का की तो आपली केस कसा स्ट्रॉंग करू शकतो ज्याने तो लवकर त्याची सुटका होईल? हां, त्याच्यामध्ये कसं असतं की बाबा समजा केस रजिस्टर केलेली आहे, त्या केसमध्ये चार्जशीट जर पाहिलं, चार्जशीट बारकाईनेचा अभ्यास केला आणि त्यात आपल्या आरोपीचा रोल कुठेही व्यवस्थित निष्पन्न दिसत नाही आहे, जे चार्जेस त्याच्यावरती लावले आहेत ते जर कुठं त्या ह्याच्यानुसार ॲप्लिकेबल होत नसेल, तर अशा परिस्थितीत तो जो डिपेंडंट आहे किंवा जो आपला आरोपी आहे तो ती केसमध्ये डिस्चार्ज ॲप्लिकेशन ठेवून त्या बिफोर एव्हिडन्स चार्ज होण्यापूर्वी तो त्या केसमधून डिस्चार्ज होऊ शकतो. कारण की जेव्हा आपण लोहगड केसची बघतो त्यामध्ये सगळे साक्ष आपल्या समोर आहेत, पण तरीही न्याय यायला एवढा वेळ का लागतो आपल्याला? आता लोहगड केस जर पाहिलं की ज्यावेळेस ती रिमांडची कारणं आम्ही ज्यावेळेस पाहिली तिथं कोर्टात की बाबा ती जी आरोपी आहे सिंहा आणि दुसरा एक तिचा जो मित्र होता, ह्यांचे फक्त त्या ठिकाणी जे काही CDRs म्हणजे ह्यांचं जे यापूर्वीचं कॉन्टॅक्ट जे होतं त्या कॉन्टॅक्टच्या आधारे तो मुलगा त्या ठिकाणी आरोपी करण्यात आला आहे. आणि प्रत्यक्षात अशी गोष्ट जर पाहिली तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कोण दुसरा आय विटनेस नाही आहे ह्या गोष्टीला. त्यामुळं ही केसला थोडंसं म्हणावं तेवढंच वेटेज त्या केसला होऊन आले नाही. कारण साक्ष पुरावे जर रेकॉर्डवरती येत चालले तर काहीतरी त्या केसमध्ये घडू शकतं, पण डायरेक्टली और इनडायरेक्टली त्या ठिकाणी एव्हिडन्स अजून कुठल्या प्रकारे निष्पन्न झालेला नाही आहे. आता हा एव्हिडन्स ज्यावेळेस पोलीस तपास करतील पूर्ण बारकाईने तपास केल्यानंतरनं अजून कोणत्या वेळेस त्या ठिकाणी बाबा कोण साक्षीदार होते, कोण आय विटनेस होतं, या ठिकाणी कोणी पाहिले, अशा वेळेस जर ते स्वतःहून जर पुढं प्रॉसिक्युशनला काहीतरी मदत करायची आहे म्हणून जर पुढे आले तर त्यातून रेकॉर्डवरती काहीतरी येऊ शकतं, बरोबर, मटेरियल रेकॉर्डवरती येऊ शकतं. सर जर तुम्ही सियाचे वकील असता तर तुम्ही सियाला कसं डिफेंड केलं असतं? आता
सिंहाबद्दल जर डिफेन्स घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे की त्या घटनेला की बाबा इन कोर्स की बाबा ज्यावेळेस ते त्या ठिकाणी पर्यटनासाठी गेले, हम्म. अशा वेळेस त्या ठिकाणी आमच्या माहितीनुसार असं आले की बाबा ज्या मुलाचा जो मोबाईल होता हम्म. त्या मुलाचा मोबाईल तो घरीच होता, त्यावरती कॉल्स गेलेले आहेत, ओके. त्यावरती कॉल्स केलेले आहेत त्या सी डी आरनुसार. आणि दुसरी गोष्ट जी आहे की या ठिकाणी ढकलून दिल्याचं सांगितलं जाते. तर ह्या गोष्टीला कसं कोर्टात जर पाहिलं तर बारकाईने इव्हिडन्स हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्या इव्हिडन्ससाठी कोणत्या ठिकाणी आय विटनेस नाही आहे, कोण सांगणारा नाही आहे. त्यामुळं ही केस जनरली तशी ही केस चालवणं एकदम इझी आहे बारकाईंचा अभ्यास केला तर. हम्म. कारण त्या केसमध्ये कुठल्याही प्रकारचा जो आपण हे म्हणतो की इव्हिडन्स समोर आलेला नाही आहे. त्यामुळं त्या केसमध्ये अशा प्रकारचा घातपात नसण्याची शक्यता या ठिकाणी करता येते. जनरली तो पाय घसरून पडला, कसा पडला, काय पडला, आता ह्या ज्या गोष्टी झाल्या ह्या गोष्टी ह्या दोघांमध्येच, त्या ठिकाणी सांगणारा थर्ड विटनेस कोण नाही आहे. बरोबर. आणि अशा परिस्थितीत जर एखादं कन्फेशन स्टेटमेंट रेकॉर्डवरती जर आलं की बाबा एखाद्या आरोपीने दिलं त्यातल्या दोघांपैकी एकाने, तर पण कन्फेशन कोर्टात प्रूव्ह करणं हे तेवढंच सोपं नाही आहे. हम्म. कारण पोलिसांसमोर दिलेल्या स्टेटमेंटला कायद्याने लिगली कोर्टामध्ये तो एव्हिडन्स ग्राह्य धरला जात नाही. त्यामुळं अशा केसमध्ये त्या सियाचा डिफेन्स होणं खूप हे आहे, इझिली आहे. बरोबर. म्हणून केस एवढी स्ट्रॉंग दिसत नाही स्ट्रॉंग दिसत आपल्याला. नाही ती. बरोबर. कारण की आपण बघतो की आपले जे इंडियन लॉस आहेत ते टुवर्ड्स महिलांच्या दिशेला जास्त झुकलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण गोष्ट करतो जेंडर इक्वॅलिटीची, पण आपल्या इंडियन लॉमध्येच आपल्याला जेंडर इक्वॅलिटी पाहायला मिळत नाही. मग यावर तुमचं काय मत आहे? आता आर्टिकलप्रमाणे काय की कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे इक्वॅलिटी बिफोर लॉ आणि इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ, हम्म. ठीक आहे. पण अशा परिस्थितीत काय होतं की आपला जो भारत देश जो आहे हा संपूर्ण, हम्म. ह्याच्यामध्ये काय झालं की पूर्वीपासून ज्या कन्सेप्ट आहेत की बाबा महिला ही कधी घराबाहेर पडली नव्हती, बरोबर. महिलेला तिचे ज्या समजा डोमेस्टिक संदर्भात जे काही राईट्स असतील ते त्यांना पूर्ण अधिकार ह्या कायद्याने दिलेले आहेत. अशा पद्धतीने की असं म्हणता येणार नाही आपल्याला की बाबा की महिलांनी अशा प्रकारचे डोमेस्टिक व्हायलन्समधून किंवा इतर याच्यातून खोटे गुन्हे दाखल केलेत असं म्हणता येणार नाही. वास्तविक पाहता पूर्वी परिस्थिती वेगळी होती, आज परिस्थिती वेगळी आहे. हम्म. आज जनरली परिस्थिती खूप वेगळी आहे. पूर्वीच्या काळात चूल आणि मूल ह्या दोनच कन्सेप्ट होत्या. त्यामुळं ह्या कन्सेप्टमुळं काय व्हायचं की बाबा त्यावेळेस मुलीने किंवा महिलेने घराबाहेर पडताना डोक्यावरती पदर घ्यावा, ही आपली संस्कृती जी आहे ती संस्कृती आजही ते जपत आहेत किंवा जपली जात नाही काही ठिकाणी. मग अशा ह्या भावनेतून काही कृत्य झालं, काही झालं तर त्यांना त्या न्यायाच्या दृष्टीने त्या न्यायालयात जातात. आणि म्हणून पहिल्यापासून त्या ज्या आहेत त्या कधी सर्व्हिसला ह्या महिला आपल्या नव्हत्या. जनरली आता 2000 पासूनचा पुढचा जो काळ आहे त्यामध्ये मुली ह्या सेल्फ डिपेंडंट झाल्या आहेत, त्या स्वतःच्या पायावरती उभून आज सर्व्हिस नोकरी करतायत. आणि अशा परिस्थितीत त्यांना बाहेर पडणं तितकंच आज धोक्याचं झालेलं आहे. आज आपण बघतो की आपल्या पुणे सिटीत पण दिवसेंदिवस वाढते क्राईम होतच असतात. जाता येता मुलीला पाठलाग करणे, छेडछाड करणे. त्यामुळं असं म्हणता येईल की बाबा तितक्या ज्या त्या घराबाहेर पडलेल्या आहेत तितकीच गुन्ह्याची तीव्रता ही वाढत चाललेली आहे. म्हणजे आपण ज्या म्हणतो की त्यांना डिफेन्स हा राहिलेला नाही आहे थोडक्यात. म्हणजे आता लेटेस्ट याचं उदाहरण आहे आपल्याकडं की बाबाची एक 4 वर्षाची मुलगी, त्याला आरोपीला शिक्षा ठोठावली याच्यात कांबळे म्हणून, आपल्या नसरापूरमध्ये घडलेली घटना. म्हणजे कायदा हा कायद्याच्या दृष्टीने महिलांना संरक्षण पाहिजे त्या याच्यात मिळत नाही आहे. म्हणून त्या ॲक्टचा असा दुरुपयोग होतो आणि दुरुपयोग होऊन म्हणून महिलांचं हक्क असतील, हितसंबंध असतील ते धोक्यात येतात. कारण की एक केस मी बघितलेली की त्यामध्ये एका नाबालिक मुलीने एका मुलावर केस केली आणि त्याची 5 वर्ष पूर्ण बर्बाद झाली आणि त्याच्यामधून त्याला निर्दोष सुटका भेटली. आणि जेव्हा त्या मुलाने त्या मुलीवर केस केली की हिने माझे 5 वर्ष बर्बाद केले, तर तेव्हा फक्त मुलीला वॉर्निंग देऊन सोडण्यात आलं. तर मग आपल्याला इथंच पाहायला मिळतं की किती जेंडर डिसइक्वॅलिटी आहे आपल्या ह्याच्यामध्ये. आता काय होतं की पॉक्सो ॲक्टमध्ये काही कन्सेप्ट असे आहेत की बाबा मुलगी ही 18 वर्षाच्या आतली असल्यामुळं ती मायनर असते, तिला कुठल्या गोष्टीचं संज्ञान नसतं, म्हणजे तिला त्या गोष्टीचं नॉलेज नसतं. बरोबर. हे पॉक्सो ॲक्ट अंतर्गत धरलं जातं. मग 4, 6, 8, 12 जे सेक्शन आहेत त्यामध्ये तिला कुठल्याच गोष्टीचं नॉलेज नसतं. आणि अशा प्रकारे इन केस आता प्रत्येक केसवरती डिपेंड असतं की काही ठिकाणी अत्याचार होतो, काही ठिकाणी फक्त काय होतं की छेडछाडीचं प्रकरण होतं. मग अशा प्रकरणात काही पॉक्सो ॲक्टमध्ये निर्दोष झालेले आहेत. पण ज्या ठिकाणी खरंच अत्याचार झाला आहे की बाबा
त्या मुलीवरती सेक्शुअल इंटरकोर्स केला जबरदस्तीने, अशा काही गोष्टी आल्या असतील तर त्यात मेडिकलवरती ज्या गोष्टी कराव्या होतात किंवा प्रॉसिक्युशन ज्या स्टोरी रेकॉर्डवरती आणतं त्या अशा सर्रास केसेसमध्ये आरोपींना शिक्षा लागलेल्या आहेत. कधी कधी गावखेड्यामध्ये पोलीस FIR रजिस्टर करायला मागतच नाही, तर मग अशा सिच्युएशनमध्ये आपली पहिली स्टेप्स कोणती असायला पाहिजे, कोणाकडे आपण गेलं पाहिजे या सिच्युएशनला फेस करायला? प्रायमा फेसी जर त्या ठिकाणी पोलीस जर आपली केस घेणं स्टार्टला करत असतील तर अशा परिस्थितीस आपण ज्या ग्रामीण भागात जे SP असतात, कमिशनर असतात, त्या ठिकाणी आपण जर त्या ठिकाणी अर्ज केले की बाबा वारंवार आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आमची कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीत, तर अशा पद्धतीत आपण काय करतो, पोलीस स्टेशनचे काही PI असतील, वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना आपण भेटून त्या संदर्भातल्या आपल्या अडचणी सांगू शकतो की बाबा आमच्या वारंवार आम्ही येऊन पण आम्ही आज पोलीस स्टेशनचे एवढे पायरी झिजवलेत, उमरे झिजवलेत, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय भेटत नाही. तर अशा प्रकारे आपण त्या वरिष्ठांकडं जाऊन त्या प्रकारची तक्रार करू शकतो. नाही तर काही ऑनलाईन साईट्स आहे का ज्याच्यावर आपण ह्यांच्याबद्दल तक्रार करू शकतो? ऑनलाईन केस रजिस्टर करता येतात जनरली. काही गव्हर्नमेंटच्या साईट्सचे नाव सांगा ना प्लीज. आता जनरली काय होतं की 112 नंबरला जर कॉल केला, समजा ज्या ठिकाणी गुन्हा घडला आहे, समजा ग्रामीण भागात घडला आहे की त्या ठिकाणी पोलीस लवकर पोहोचणं शक्य नाही आहे, आणि अशा पद्धतीस जर ऑनलाईन तो नंबर डायल केला आपण 112, तर तात्काळ काय होतं की पोलीस मशिनरी त्या ठिकाणी सूत्र आलं होतात, आणि पोलीस मशिनरी त्या ठिकाणी रिसेंटली असेल त्या जवळच्या पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं जातं की बाबा अशा ठिकाणून ह्या ठिकाणी हे लोकेशन आहे, इथनं कॉल आलेला आहे. मग त्या ठिकाणी ते पोलीस पोचून गुन्ह्याची काय शहानिशा आहे, गुन्ह्याची किती तीव्रता आहे ते तपासले जाते. त्यामुळे अशा ज्या काही आहेत की जनजागृतीतून अशा काही गोष्टी आहेत की त्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत, आणि त्या आधारे आपण त्या गोष्टींचा एक संधी घेऊन आपण त्या हँडल करू शकतो. आणि समजा जर पोलीस केस रजिस्टर करायला मागत नसतील तर आपण त्यांचा व्हिडिओ, ऑडिओ काही त्यांच्यासमोर आपण क्लिक करू शकतो का, व्हिडिओ काढू शकतो का आपण? हो, आपण तो व्हिडिओ क्लिक करू शकतो. कारण की खूप सारे आपण व्हिडिओज बघितले त्याच्यामध्ये पोलीस लोक लगेच व्हिडिओ काढायला नकार देतात. तर मग ह्याच्यासाठी काही ॲक्ट आहे का ज्याने आपण त्यांना समजावू शकतो की आमचे राईट्स आहेत तुमचे व्हिडिओ काढायचे? 100% की ज्या ठिकाणी एखादी विक्टीम असेल किंवा एखादा फिर्यादी असेल, जो तक्रार द्यायला गेला असेल, त्याची तक्रार रजिस्टर होत असताना त्यांच्याकडनं किती किती ते चित्रफित केलं जातं पोलिसांकडनं पण. आणि अशा परिस्थितीत आपल्याला जर वाटलं की बाबा ह्या ठिकाणी आमचाही कुठेतरी एव्हिडन्स व्यवस्थित रेकॉर्डवरती येतो का नाही येतो, ह्यासाठी पण कायद्यामध्ये तशा प्रोव्हिजन्स आहेत की बाबा FIR देत असताना त्या ठिकाणी आपण फोटोशूट करू शकता, व्हिडिओ हे करू शकतो, आणि त्याला कायद्याने कुठेही बंदी नाही आहे. त्यामुळं अशा परिस्थितीस आपण त्या ठिकाणी सेफ झोनमध्ये असतो, आणि सेफ झोनमध्येच या ठिकाणी FIR घेत असताना आपण काही गोष्टी चित्रफित करू शकतो त्या ठिकाणी. आणि समजा जर पोलीस मनाई करत असतील की व्हिडिओ काढू नका, तर अशा केसेसमध्ये आपण पोलिसांना काय समजू शकतो? तो प्रत्येक जो फिर्यादी असेल, जो विक्टीम असेल, तो त्यांचा जो राईट आहे, तो राईट ते त्या ठिकाणी आपलं हे करू शकत नाही, राईट तो हिरावून घेऊ शकत नाही. कारण ह्या ठिकाणी काय आहे की आपलं जे कॉन्स्टिट्यूशन आहे, कॉन्स्टिट्यूशनने आपले जे राईट्स पुरवलेत, ज्या आपल्याला ज्या आर्टिकल्स दिले आहेत, त्या आर्टिकलच्या आधारे आपण त्यांना ही दाद मागू शकतो. आपण त्यांना जाब विचारू शकतो की तुम्ही कोणत्या अधिकाराखाली आणि कोणत्या ह्याच्याखाली तुम्ही आम्हाला दबावाला हे करताय. बरोबर. ह्या पद्धतीने आपण करू शकतो असं. कारण की कसं असतं की ऑलमोस्ट 90% केसेस असतात ज्या महिलांनी पुरुषांच्या विरोधात फॉल्स केस केलेल्या असतात. तर मग हे जे फॉल्स केसचं प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढत का चाललं आहे? फॉल्स केसचं प्रमाण दिवसेंदिवस काय होतं की एकतर असा प्रश्न आहे, ह्या खोट्या केसेस ज्या रजिस्टर होण्याचं कारण एक असतं की बाबा कुठेतरी ब्रीच ऑफ ट्रस्ट झाले किंवा ब्रेकअप झाले, ब्रेकअपच्या उद्देशाने की बाबा हा कसा जागेवरती येईल, हा कसा होईल, ह्या उद्देशाने, किंवा ह्याला मानसिक त्रास कसा, धडा शिकवण्यासाठी, त्याला मानसिक त्रास कसा होईल, तो डिप्रेशनमध्ये कसा जाईल, मग ह्या गोष्टीचा विचार करून त्याला मी पोलीस स्टेशनला जाते, अशा वारंवार धमक्या दिल्या जातात, आणि त्या धमक्या दिल्यानंतर ना मग त्याच्यावरती केस रजिस्टर केली जाते, आणि केस रजिस्टर झाल्यानंतर ना मग तो आरोपी जो असेल तो डिप्रेशनमध्ये जातो. अशा प्रकारच्या ह्या फॉल्स केसेस होतात. जनरली 60-65% फॉल्स केसेस आहेतच ना. आणि मग त्याला डिफेंड आपण कसं करू शकतो, कसं आपण ठरवू शकतो की ही फॉल्स केस आहे? आपल्या आरोपीकडं काही पुरावे असतील की बाबा ती कुठल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्याला कॉन्टॅक्ट करते आहे, त्याच्यानंतर ती स्वतःहून काय मेसेज करते आहे, स्वतःहून कुठल्या गोष्टीचा इन्सिस्ट करते आहे की बाबा अमुक त्याच्याकडे काही फोटोज असतील, ह्याच्याकडं आरोपीकडं हे काही फोटोज असतील, काही पैशाची डिमांड झालेली आहे. अशा परिस्थितीत तिचं इंटेन्शन फक्त काय आहे
इंटेन्शन्स तिचं कळलं पाहिजे की हिने कुठल्या इंटेन्शनसाठी ही केस केली आहे. ह्या गोष्टी जर रेकॉर्डवरती आल्या तर आपल्याला डिपेंड करणं सोपं होतं आरोपीला. कारण की कसं असतं की मुलगा आणि मुलगी एकत्र सहमतीने पळून जातात, पण जेव्हा बयान देते आणि आपलं बयान फिरवते, तेव्हा मुलाची पूर्ण जिंदगी बर्बाद होऊन जाते. तर मग ह्या सिच्युएशनमध्ये मुलगा आपल्या स्वतःला कसा डिफेंड करू शकतो? त्यामध्ये डिपेंड करण्याचं एक छोटंसं उदाहरण जर सांगायचं म्हटलं की बाबा ठीक आहे, मुलगी ही पूर्ण संमतीने पळून गेली असते बरोबर. आणि अशा परिस्थितीत काय होतं की जनरली एवढं किडनॅपिंग करणं आणि पळून नेणं एवढं इझिली नाही आहे. ते बाय कन्सेंटनी सगळ्या गोष्टी झालेल्या असतात. बरोबर. मुलीला फक्त अंडर प्रेशर यायचं, कोणीतरी कंपेल केले घरच्यांनी, दबावाला बळी पाडले आणि अशा परिस्थितीत मुलगी त्या ठिकाणी स्टेटमेंट देते. पण वास्तविक परिस्थिती काय असते की त्यांचं पाहिलं तर एक खरं प्रेम असतं हो. आणि ते प्रेम ज्यावेळेस घरच्यांच्या जबरदस्तीमुळे ती मुलगी पोलीस स्टेशनला येते, पोलीस स्टेशनला एफ आय आर देते. एफ आय आर दिल्यानंतर ज्यावेळेस कोर्टात केस स्टँड होते, एव्हिडन्सला मॅटर लागतं, त्यावेळेस अशा परिस्थितीस मुलीची जी बोलण्याची किंवा मुलीची जी साक्षी देण्याची जी पद्धत असते किंवा जे डिफेन्सच्या वकिलांमार्फत आरोपीच्या वकिलांमध्ये जे क्वेश्चन्स विचारले जातात, त्या क्वेश्चनच्या आधारे आपल्याला हे समजलं जातं की बाबा ह्या मुलीला खरंच तिच्या मनापासून या ठिकाणी फिर्याद द्यायची तयारी होती का, खरंच तिला बाबा ह्या ठिकाणी असं दिसतं की तिला कंपेल केले आहे. हे त्या प्रश्न उत्तरांमधूनच ते समजतं की बाबा नाही, ह्या मुलीला तिची पूर्णतः कंप्लेंट याच्याविरुद्ध तक्रार द्यायची इच्छा नव्हती. तिला या ठिकाणी कोणीतरी जबरदस्ती घातली, आई असतील, वडील असतील, कोणी असतील किंवा नातेवाईक असतील किंवा पोलीस मशिनरी असू शकते याच्यात, की ह्यांनी तिला जबरदस्ती करून ही तिने केस रजिस्टर केली आहे. बरोबर. कधी कधी काय होतं की कधी कधी हाय प्रोफाईल केसेसमध्ये विटनेसेसची हत्या केली जाते. तर मग विटनेसेसला प्रोटेक्शन करण्यासाठी आपल्या इंडियामध्ये कुठलेही लॉ का नाही आहेत? विटनेसेस प्रोटेक्शन ॲक्ट तसा विटनेसेसला प्रोटेक्शन दिलं जातं इन केस. आता आमच्याच एक तळेगावमध्ये अशा काही केसेस आहेत की हॉटस्पॉट मॅटर आहेत, त्यामध्ये विटनेसला टॅम्पर केलं जातं. बाबा तू साक्ष देऊ नको, बरोबर. नाहीतर त्याचं झालं ते तुझं होईल. अशा परिस्थितीत त्यांनी संबंधितचे जे ट्रायल कोर्ट आहे त्या ट्रायल कोर्टात जर अर्ज केला, ॲप्लिकेशन केला किंवा साहेब मला ह्या एव्हिडन्समध्ये किंवा जे सरकारी वकील जे आहेत जे ती केस चालवतात, हँडल करतात, अशा सरकारी वकिलांकडे जरी मागणी केली की बाबा ते त्यांचं सरकारी वकील हे त्यांचं प्रपोजल कोर्टापुढे टाकतात की बाबा अमुक अमुक विटनेस हे जे आहेत ह्यांना प्रोटेक्शन देणं गरजेचं आहे, कारण ह्याच्यामध्ये एव्हिडन्समध्ये छेडछाड होऊ शकते. बरोबर. इंटरफिअरन्स जर झाला तर त्या केसला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे प्रॉसिक्युशन जे आहे म्हणजे जे सरकारी वकील असतात, सरकारी वकील हे मेहरबान न्यायालयाकडे सांगून त्या ठिकाणी प्रोटेक्शन आणि मेहरबान न्यायालयामार्फत ते पोलीस स्टेशनलाही जाऊ शकतात किंवा अशा परिस्थितीत आम्हाला प्रोटेक्शन मिळणं गरजेचं आहे. कारण सरकार पक्षाला त्यांची केस प्रूव्ह करायची असते, त्यामुळं सरकार पक्षाची तेवढी जबाबदारी असते किंवा विटनेसला त्या ठिकाणी प्रोटेक्शन दिलं पाहिजे. हो. आणि आता विटनेसला प्रोटेक्शन दिलं नाही तर त्या केसमध्ये काही अर्थच राहणार नाही. कारण की लोक म्हणतात की पैसे देऊन सगळं विकत घेता येतं. मग आपल्याला पैसे देऊन विटनेसेस पर आपली साक्ष बदलतात का? रिअरली केसमध्ये होतं की बाबा विटनेसेस काय होतं की दबावाला बळी पडतो एखाद्याच्या किंवा तो त्याची ह्या एरियात दहशत आहे. अशा परिस्थितीत जो जाणारा व्यक्ती आहे ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याच्या घरचे काही जरी इंटरेस्ट घेत नसतील, अशा परिस्थितीत मग विटनेसही थोडा कुठं तरी कमी पडतो. म्हणजे तो विटनेसही म्हणतो की बाबा झालं गेले ते गेले. अशा परिस्थितीत मग विटनेस काय होतं की थोडं साक्ष देण्यासाठी कोर्टात थोडा घाबरतो किंवा तो डिपेंड करत नाही, सरकारी पक्षाला तेवढा तो सहकार्य करत नाही. अशा परिस्थितीत झालेले खूप मॅटर्समध्ये होतात असं. अशी कोणती केस आहे का ज्यामध्ये साक्षाने आपली विटनेसेसने आपली साक्ष बदलली, यामुळे पूर्ण केसच फिरली? बरोबर, सर्रास केसेसमध्ये होतं असं, जनरली केसेसमध्ये होतं. अशा काहीतरी एका केसबद्दल थोडी माहिती द्या. की आता काही हत्याकांडाचे मॅटर आहेत की ज्यामध्ये मर्डर झाला आहे. मर्डरच्या केसेसमध्ये जो काही आय विटनेस असतो काही गोष्टीला, तर अशा गोष्टी तो आय विटनेस त्यांनी जे प्रत्यक्षात ती घटना, मला त्या घटनेबद्दल काय माहीत नव्हतं, घटना ही माझ्या समक्ष घडली नव्हती, पोलिसांनी माझं स्टेटमेंट घेतलं आणि माझ्या स्टेटमेंटमध्ये सरकारी समजा आरोपीच्या वकिलांनी डिफेंडमध्ये केलं की बाबा ह्या तुमच्या ज्या स्टेटमेंटमध्ये आहे, स्टेटमेंटमध्ये तुम्ही स्टेटमेंट तर असं रेकॉर्डवरती आहे चार्जशीटमध्ये आणि तुमच्या स्टेटमेंटप्रमाणे ह्या ठिकाणी जे तुम्ही सांगताय ते तुमच्या ह्याच्यात नाही आहे. म्हणजे त्याच्या स्टेटमेंटमध्ये एक वेगळं आणि क्रॉसमध्ये एक वेगळं येत असतं, बोलण्यामध्ये वेगळं आणि स्टेटमेंटमध्ये वेगळं. बरोबर. अशा केसेसमध्ये आरोपी ॲक्विटेड होण्याचे चान्सेस जास्त असतात. जो एव्हिडन्स आहे तो प्रॉपर रेकॉर्डवरती येत नाही.
थँक्यू सो मच शेवटपर्यंत हा एपिसोड पाहिल्याबद्दल. जर या एपिसोडमधून तुम्हाला क्रिमिनल लॉ, एफ-आय-आर, बेल, पोलीस प्रोसिजर किंवा तुमच्या लीगल राईट्सबद्दल काहीही नवीन शिकायला मिळालं असेल, तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. कारण अशाच एक्सपर्ट गेस्टसोबत आपण असे विषय घेऊन येतो, जे प्रत्येक भारतीय नागरिकाला माहीत असणं गरजेचं आहे. आपण मला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या मते भारताच्या न्यायव्यवस्थेमध्ये सर्वात मोठी समस्या कोणती आहे? न्याय मिळायला लागणारा वेळ, खोट्या केसेस की लोकांमध्ये लॉबद्दलचं असलेलं अज्ञान? पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन आणि विचार करायला लावणाऱ्या विषयांसोबत. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या माणसांची काळजी घ्या आणि लक्षात ठेवा, कायदा माहीत असणं हा फक्त एक अधिकार नाही, तर स्वतःचं संरक्षण करण्याचा सर्वात मोठा मार्ग आहे. अशाच नॉलेज पॅक्ड आणि लाईफ चेंजिंग कन्व्हर्सेशनसाठी ऐकत रहा आणि पाहत रहा KSR पॉडकास्ट. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया.